बस बस इथं. मांडी घालून बस खाली. उतरू नको. बसा. चिवचिव करून दाखव आता. चिवचिव. तुला येत नाही बाळा? चिवचिव येत नाही तुला करता? चिवचिव चारा खा, पाणी पे. नाही येत आम्हाला. नाही येत ना तुला? नन्ना नाही येत. बर. जे बाप्पा करतो का तिथं करते का? जे बाप्पा तिथं पण हुशार आहेस. छान वाटते ना गार हवेला मस्त. बाळा छान वाटायला. आई म्हणून दाखव एकदा. आई म्हण ना. आई. आता आम्ही बोलून दाखवायला म्हण. आई म्हण. आत्ती म्हण. आत्ती नाही मूड असला तिकडे जाऊ नको. बाबा त्यात. हॅलो गाईज, वेलकम टू माय न्यू ब्लॉग. तर आत्ता वाजलेले आहेत 4 आणि मी आत्ता शूट करत आहे. कारण की काय झालं तर आज खूप पाऊस आला, त्याच्यामुळं थोडासा लेट झाला. तर खूप छान वातावरण झालेलं आहे. तर आता रुद्रांशला थोडंसं बाहेर नेणार आहे. म्हणजे मी मागोशीच नेणार होते, पण पाऊस होता त्याच्यामुळं मी नाही नेलं. तर म्हटलं आता त्याला थोडंसं वर आणते. तरी तो थोडासा पावसात खेळलाच. तर आता रडायला लागला आहे. तर मी त्याला आणते आणि कपडे वगैरे घालून त्याला थोडंसं फिरायला नेते. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि तुम्ही पण असे छान छान ब्लॉग्स बघू शकता. किती छान असं वातावरण झालेलं आहे. आत्ता पाऊस पडला. आमचा चिलका बाबू नुसता चिरचिर करतो ना. नाही करत. जेवण करायचं तुला? आता आम्हाला भूक लागली. आम्ही 4 वाजताचं जेवण नाही केलेलं, कारण की आम्हाला उशीर झाला होता. म्हणजे 2-2:30 वाजताच आम्ही पुरण नाही, वरणपोळी खाल्लेली आहे. हे ना बाळा. तर आता आम्हाला भूक लागली ना बाळा तुला? चला आता. आम्ही पावसात भिजलो थोडंसं, म्हणून आम्ही असं बनेलवर वगैरे हिंडत होतो. आहे ना बाळा? बनेलवर फिरतो ना तू? का गं? काय काय? आत्या. अजून आत्या. तुला पावसात भिजायचं बाळा? ए रे पावसा. मग तुला भिजायचं ना पावसात? आता त्याला भूक लागली आणि मी त्याला अगोदर जेवण घालते. मग आवरून आम्ही खाली फिरायला जाणार. कुठे जाणार? फिर बॉक्सिंग हैया कर. हैया. हां हैया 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 कर. चला आता आम्हाला भूक लागली. आता आम्ही थोडंसं जेवतो, दूध पोळी खातो आणि नंतर आम्ही जाणार आहोत खाली फिरायला. चल. तिकडे नको जाऊ बाळा. काही पण नको घेऊ. चल जेवण करायचं ना तुला. तर आता आम्ही दूध पोळी भिजू घातलेली. आता आम्हाला दूध पोळी खायची आणि नंतर ड्रेस घालायचा, दलेश घालायचा आमच्या बाडीला. बनिलीवर हिंदती अशी नुसती. इकडे पडे. काय पिटा बाबडे. तर आता जेवण घालते आणि थोड्या वेळात भेटते परत. तर आत्ता झालेलं आहे रुद्रांशचं जेवण आणि आत्ता आम्ही चाललो खाली फिरायला. ड्रेस वगैरे घालून बसलाय. तर आता लगेच म्हणजे 10 मिनिटाचं परत ऊन पडले. तर आधी पाऊस होता आणि आता ऊन पडले. वातावरण सारखं चेंज व्हायला लागले. बघू शकता आभाळ पण आलेलं आहे खूप आणि ऊन पण पडले. मला वाटते आज खूप जास्त पाऊस येईल. आभाळ पण आलेलं आहे खूप. सध्या अजून पाऊस नाही, तर म्हणून म्हटलं चला फिरायला. परत पाऊस आल्यावर खाली फिरता येणार नाही बाळा.
आता शूज घालायची पण गरज नाही आम्हाला, है ना? हो चला चला चल चल. काय घेतलंस? खाली टाक, खाली टाक ते बघू. चल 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 पिटा, इकडे जायचं बाहेर, इकडे चल ना. आता आम्ही आलो खाली थोडंसं फिरायला. त्या रुद्रांशी तर फिरतोय. मस्त वातावरण झालं गार असं. बाळा काटे तिथं, हळूच पडशील. तुला पळवतो बाबा. शूज नाही घातले तरी पळायला लागला एवढा. पाऊस आलाय, गार झाले सगळे खाली. चल हळूहळू चल, हळू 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 बाळा. शूज घातला नाही बाळा. गाडीवर बसणार आहे का तू? पडशील. हळूच लागन. काय काय उतरायचं खाली? उतर ना मग. बसता आलं ना तुला? उतर मग खाली. थांब, घेऊ का मी? घेऊ का? थांब, पडशील. थांब थांब थांब. झाड उपटतो का आता तू? उपटन की रे शी. पशी तर त्याला काही नाही आता. बघू काय आणलं, दाखव. काय तसं पुसायचं का? काय पण खडे माती खातो काय तू? माती खातो? माती खातो तू? बस इथं, इथं बस. ते नको येऊ, त्यात भाऊ असतो. काय पडलं रे तिथं? बस खाली चल, इथं बस. कोको आहे रे, कोको. कोको आली बाळा. ती कोको. कोकोला कसं खाडा मारतो तू? होय बाबू, कोकोला कसं मारतो? आई ग. वास घेतो होय? वास घेतो? अगो बाई, ते नाही घ्यायचं. बस बस इथं. मांडी घालून बस खाली, उतरू नको. बसा. चिवचिव करून दाखव आता. चिवचिव. तुला येत नाही बाळा? चिवचिव येत नाही तुला करता? चिवचिव चारा खा, पाणी पे. नाही येत आम्हाला, नाही येत, नाही येत. नाही येत ना तुला? नन्ना नाही येत. बर. जे बाप्पा करतो का तिथं करते का जे बाप्पा? तिथं पण हुशार आहेस. काय करायचंय? वास घेतो बाई. तिकडे जाऊ नको. काय नाही, खडे नृत्य पायाला बाळा. काय पाण्याचं नळ? पाणी भरायचं का? लाईट नाही ना आता, लाईट आलं भरू.
पडशील की. कळशी घेऊन यायचं. लाईट आली का बघू. पाणी भरायला कळशी घेऊन येऊ. आम्हाला पाणी भरायचं आहे ना बाळा. खाली पडशील पडशील. चला आता आम्ही कळशी घेऊन येणार आहे पाणी भरायला. तर आता मला पाणी भरायचं आहे कारण की सगळं पाणी संपलं होतं आणि मेन म्हणजे लाईट पण गेलेली होती. तर मला वाटतं आता आली काही की. तर आता पाणी भरावं लागेल. मस्त बसलाय निवांत. सो आत्ता मी आलो आहोत वरी कारण की तो खाली फारच वडावडी करायला. आता चप्पल कशाला घालून येतो मम्मीची. खाली घेतले की खडे तोंडात घालायची भीती वाटते. आणि आता पावसाचं पण वातावरण झालंय खूप. तर म्हटलं पाऊस येईल तर आज मी लवकर स्वयंपाक करणार आहे. खालून वरती यायचं म्हटलं की दम लागतो. थांब ती घेऊ नको.